नमस्कार मित्रांनो, मी आकाश बेद्रे आपलं यूट्यूब चॅनल आकाश बेद्रे क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करतो आहे। तर मित्रांनो, 2 दिवसापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवर 5000 सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण झाली। त्यानिमित्ताने तुम्हा सर्व सबस्क्रायबर मित्रांचे आणि भावांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो। तुम्ही जे प्रेम दिलं ते असंच पुढे राहू द्या हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो। मित्रांनो, अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच जी बेल आयकॉन दिलेली आहे ती बेल आयकॉन प्रेस करा। तर मित्रांनो, जसं की मी म्हणलं होतं, ज्यावेळेसला आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होतील त्यावेळेसला मी तुमच्यासाठी काही सिनेमॅटिक बॅनर्स तयार करत आहे। तर ते 25 बॅनर मी तयार केलेले आहेत आणि हे सर्व तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे। ते सर्वांची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, तुम्हाला जर झिप फाईल डाउनलोड करता येत नसेल तर झिप फाईल कशी डाउनलोड करावी याबद्दल माहिती देणारे मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, दोन्ही मराठीमधून सांगितलेत। तर एका व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर त्या व्हिडिओचं थंबनेल तुम्ही जसं पाहताय त्या पद्धतीचे आहे। तर सोबतच मित्रांनो, तुम्हाला जर जीपी लिंकवरून सुद्धा मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यावर सुद्धा आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे मराठीमधून, तर त्या व्हिडिओची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता। तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूयात। तर मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवते। अशा पद्धतीचे आपले बॅकग्राऊंड आहेत। तर मित्रांनो, टोटल 25 बॅकग्राऊंड मी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहेत। तर मी तुम्हाला सिलेक्ट करून दाखवते किती आहेत ते। हे पहा मित्रांनो, टोटल 25 बॅकग्राऊंड आहेत आणि मी 25ला 25 तुम्हाला देणार आहे। तर टोटल 50-55 MB काहीतरी फाईल तयार झालेली आहे मित्रांनो, झिप फाईल। तर ती फाईलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता। तर फाईलला पासवर्ड दिलेला आहे आणि पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल, त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पहा, पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे तुम्हाला व्हिडिओ। तर बॅकग्राऊंड कसे आहेत ते सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता या ठिकाणी। एकदम कडक HD वाले बॅकग्राऊंड मी तुमच्यासाठी तयार केलेले आहेत छानमध्ये। तर हे बॅनर तुम्ही सिनेमॅटिक डिझाईन तयार करते वेळेस यूज करू शकता। तर ह्या बॅनरचा आपल्याला ओव्हरले इफेक्टसुद्धा अप्लाय करायला चालेल, जर तुम्हाला डिझाईन तुम्ही दुसरीकडे तयार केली आणि त्यानंतर जो आपण ओव्हरले इफेक्ट अप्लाय करतो ते करते वेळेससुद्धा तुम्ही या ठिकाणी म्हणजेच ह्या बॅनरचा उपयोग करू शकता, एकदम छान प्रकारे दिसेल। तर ह्याच्यातले मी काही रेग्युलर यूज केलेले आहेत बॅकग्राऊंड, तर त्या बॅकग्राऊंडचा यूज करून तुम्हाला जमत नसेल कसं करायचा तर त्यावरचे सुद्धा आपण व्हिडिओ लवकरच टाकणार आहोत, म्हणजे सिनेमॅटिक डिझाईनसुद्धा येतील आपल्या चॅनलवर। तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करायचं आहे। तर बेल आयकॉन प्रेस करत चला, त्यामुळे मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ टाकेल त्यावेळेला तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील त्या पद्धतीनं। हे बघा मित्रांनो, एकदम HD बॅकग्राऊंड दिलेले आहेत मी तुम्हाला, किती झूम केलं तर फाटत नाहीत, काही नाहीत, कडक कॉले। हे पहा, दाखवते तुम्हाला। एकदम छान प्रकारचे बॅकग्राऊंड दिले आहेत। तर मित्रांनो, येणाऱ्या 25 तारखेला दसरा आहे, म्हणजेच विजयादशमी आहे। तर त्यानिमित्ताने मी तुम्हाला 1-2 दिवसामध्ये कॅलिग्राफीसुद्धा देणार आहे आणि व्हिडिओसुद्धा तयार करणार आहे। तर काम चालू आहे व्हिडिओचं, दसरा बॅनरचं। मी तुमच्याकडून वोटिंग घेतली होती, तर खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे दसरा बॅनरसाठी। तर त्यामुळे आपण सध्याच्याला आता दसरा बॅनरवर कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे मी सर्व। तर लवकरच व्हिडिओ येतील त्याचेसुद्धा। तर त्यानंतर आपण त्रिमूर्ती बॅनर आणि त्याच्या लागोपाठ आपण सिनेमॅटिक बर्थडे बॅनर कसं तयार करायचं त्याबद्दलची माहिती देणारे व्हिडिओ लवकरच अपलोड करू आपल्या चॅनलवर। मित्रांनो, तुमचे काही सजेशन असतील किंवा तुम्हाला कोणता पार्ट समजत नसेल तर तुम्ही मनमोकळेपणाने मला प्रश्न विचारत चला। माझ्याकडून जेवढं तुमचे प्रश्न सॉल्व करता येतील मी तेवढे सॉल्व करण्याचा प्रयत्न करेल। तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला किंवा इंस्टाग्रामची लिंक तिथं दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही फॉलो करून त्या ठिकाणीसुद्धा मला मेसेज करून सांगू शकता तुमच्या काही अडचणी असतील तर। आणि ह्यासोबतच तुम्हाला अजून काही मटेरियल लागत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा, मी ते पुरवठा करण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला। तर या ठिकाणी तुम्ही जो बॅकग्राऊंड पाहताय हे बॅकग्राऊंड आपण मोबाईलमध्येच हे केलेले आहेत, म्हणजे तयार केलेले आहेत। हे मूवी पोस्टर होते, तर याचा थोडासा पार्ट आपण एडिट केलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी काही पार्ट आपण नंतर ॲडसुद्धा केलेला आहे पिक्सआर्टमध्ये। तर त्या ठिकाणी कॉम्बिनेशन करून या पद्धतीचे मी बॅकग्राऊंड तयार केले आहेत। तर तुम्हाला हे बॅकग्राऊंड कसे तयार करायचे आणि सोबतच मटेरियल कसं डाउनलोड करायचं त्याबद्दलचे व्हिडिओ लवकरच येतील, म्हणजे दसरा झाला की मी त्याच्यावरसुद्धा एक व्हिडिओ तयार करणार आहे। तर खूप जणांना प्रॉब्लेम होते मटेरियल डाउनलोड करण्यासाठी, तर खास त्या मित्रांसाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल मराठीमधून, मी सर्व सांगेल तुम्हाला कसं करायचं काय माहिती। तर हे पहा मित्रांनो, एकच बॅकग्राऊंड होतं, तर मी 2 कलरमध्ये या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे। तर या पद्धतीचे कलर चेंज कसे करायचे त्याचीसुद्धा माहिती देईल तुम्हाला।
हे पहा मित्रांनो, हे एकदम कडकवाला बॅकग्राऊंड आहे मित्रांनो. मी प्रत्येक वेळेस यूज करतो, ज्यावेळेसला बॅनर तयार करतो त्यावेळेसला माझं फेवरेट आहे ते मला. हे पहा मित्रांनो, एकदम चांगले मी तुम्हाला दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही जे डेलीमध्ये यूज करू शकता त्या प्रकारचे बॅनर आहेत. सॉरी मित्रांनो, बॅकग्राऊंड आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर मटेरियल कोणाला शेअर करू नका, म्हणजे बॅकग्राऊंड कोणाला देऊ नका. तर त्यांना व्हिडिओची लिंक द्या, त्यांनासुद्धा आपल्या चॅनलवर येऊ द्या, भेट देऊ द्या. त्यांचे काही सजेशन असतील तर आपल्यापर्यंत समजू द्या, म्हणजेच कळू द्या आपल्यालासुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही ते. मी परत एक वेळेस तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवते आपले कसे आहेत ते. तर विनंती आहे मित्रांनो, बॅकग्राऊंड तुम्ही शेअर करू नका कोणासोबतही. तर त्यांना आपल्या चॅनलची लिंक द्या किंवा व्हिडिओची लिंक शेअर करा आणि त्यांनासुद्धा चॅनलवर येऊन आपले व्हिडिओज पाहू द्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढच्याच अशा एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.